नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालक बंधू भगिनींनो, आज आपण परिसर अभ्यास भाग 2 या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 16 दक्षिणेतील मोहीम या पाठाविषयी विद्यार्थ्यांना सांगणार आहोत. या पूर्वीच्या पाठांमध्ये आपण शिवरायांचा जन्म, त्यांचे बालपण, त्यांचे शिक्षण, नंतर शिवरायांनी स्वराज्य स्थापनेसाठी घेतलेली प्रतिज्ञा या विषयांचा अभ्यास केलेला आहे. शिवरायांनी शूर मावळ्यांच्या वतीने स्वराज्य स्थापन केले. राज्याभिषेक झाल्यानंतर देखील शिवराय स्वस्थ बसले नाहीत. दक्षिणेत एखादे मजबूत ठाणे ताब्यात असावे असा त्यांचा विचार होता. या पाठामध्ये आपण शिवरायांच्या दक्षिणेतील या मोहिमेविषयी माहिती घेणार आहोत. स्वराज्याचा दक्षिणेत कसा व कुठपर्यंत विस्तार झाला हे पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण भारत देशातील महाराष्ट्र या राज्यात राहतो. या महाराष्ट्र राज्यातच शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली होती. आता महाराष्ट्राच्या दक्षिणेला कोणकोणती राज्ये आहेत ते आपण पाहूया. महाराष्ट्राच्या दक्षिणेला गोवा, कर्नाटक, नंतर शेजारी तेलंगणा, आंध्र प्रदेश ही राज्ये आहेत. आणखी दक्षिणेला गेलो तर केरळ आणि तामिळनाडू ही राज्य आहेत. या दक्षिणेतील भूभागावरच महाराजांनी दक्षिणेतील मोहीम आखून स्वराज्याचा विस्तार करण्याची योजना आखली होती.